बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले, सोम्य तुझे सगळे असा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती मरिये देवाचे माई, आम्हा बाप्या खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळी. आपले सोम्याचे साखर नमान मरिये कृपेन भरले, सोम्य सगळे असता, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. आणि देवाचं पूत मुनी झालो. नमान मरिये कृपेन भरले, समुद्र सगळे असा, स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भाग्यवंती देवाची माई, आम्हापासून विनंती कर. माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही जरा त्याच्या कष्ट आणि कुसवार जीवनपणाचा आनंद आम्ही पावसे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वतून आम्ही मागता त्यास ख्रिस्ता आमच्या सुम्यामध्ये फातावे. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. देवा गेला भडव्या मुझ्या राख्या सगळ्यांच्या दयेन मका दिला तबेन मुझे मुत सोडाय मका रा आमेन. ससनाचं विषय दितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाश संचार पंपदी समाधाने ते विषय घेऊन आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजाटांका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आडिय कंका आधार दी समय देवतांका फरमाव देऊन आम्ही परतून मागता आणि ये सर्गावरील पूजेंच्या कुवारा विभाड संसारावर विस्तारल्या सैताना अंताच्या हरा खोट्या देवाच्या पदवे यंकोना लटून घाल आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येऊ, तुझी कुशी सरकार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले, तुम्ही तुझ्या सगळ्या शास्त्रीया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले, तुम्ही तुझ्या सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले, तुम्ही सगळ्या स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक. एक घडीभर आमचे माईक अनम्यूट कर संगता मिळून आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 Jesu, Jesu, Arkan Jesu, Arkan Jesu, Arkan Jesu, Arkan Jesu, Arkan Jesu.
Worship you, adore you, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Perfect. Hallelujah, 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 Da-da-da. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. पद तुका जेसु Master, आराधना तुका जेसु master, हालेलुया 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 master. हालेलुया माइक अनम्यूट कर स्तुति कर Hallelujah, अनम्यूट कर स्तुति कर हालेलुया हालेलुया तुमच्या रसात जेसु तुमका याकडे फळे येते जा तू फळी करते असताना या गडी या मागण्याच्या जमते लिंक होते कोणाचा ते सा तो त्या गाडी असतानाच गडी मती तावन सुतो स्तुती कर डोळे दाबून सतत स्तुती कर हालेलुया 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 तर जेजूला घ्यासा जेजूला घ्यासा हालेलुया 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 bara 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 hallelujah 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 स्तुती स्तुती Glory to you, glory to God, पदवी glory to God. बोमगळ सुमियांजीसो या Glory सगळं to मागण्या you, जुम तुझ्या glory to हातान you, तुझ्या glory to हातान you, समर्पित glory to you. सुमियांजीसो जे Hallelujah, बहु पवित्र hallelujah, अमोल रक्त हे सगळे मागण्या जमत कवर कर सुमियांजीसो दैविक पदवी देवाने होते सुमियांजीसो या सगळं जमत देवाने होते सुमियांजीसो देवाने होते सुमियांजीसो देवाने हर एकला स्पर्श कर हर एकला स्पर्श कर हर एकला स्पर्श कर हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 जेजू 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 स्तुति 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 हालेलुया रिया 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 हालेलुया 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 जेजू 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 स्तुति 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 हालेलुया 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 जेजू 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 शिरा bara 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 जेजू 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 एक गडीभर आमच्या दळा आम्ही दमत्या दोन्ही हात आमच्या खालसाच्या दोऱ्या Daniel chapter 9:9 Daniel chapter 9:9 पूर्ण सर्वेस्पोर आमचो देव काकुळत करता आणि बक्षाने दिता सर्वेस्पोर आमचो देव काकुळत करता आणि बक्षाने दिता आमचे दोन्ही हात आमच्या काळजाच्या दोऱ्या देवाचे उतर म्हणता देवान आमका हर एकल्यान ताच्या सारख्याचे आणि सुरपायाचे रचला ताच्या सारख्याचे आणि सुरपायाचे रचले ताची भरगी आम्ही ताचे सारखे किते देवाचे उत्तर म्हणता जो आमच्या पहिल्या पत्रांत 4थ्या अध्यायात देवाचे उत्तर म्हणता देव मोग जावन आसा जय मोग बरो नसा थंयच काकुळत बरो नसा म्हाका आनी तुका हर एकल्याक तो ताजो मोग वांटूंक आपोवणे मेळ्ळा जावंक पुरो आमी काजळ जावन 4-5 वर्सां जाली 10 वर्सां जाली 15 वर्सां जाली 20 वर्सां जाली 30 वर्सां जाली
ह्या साडीसर सजली जाऊन की बरं थोडे विषय अजूनही आम्ही जाण घेऊन भोवून आसा थोड्या विषयाक अजूनही आम्ही पश्चाताप बघवना रिपेंट करूना खुमसरान सांगवना कितलेशे जणांच्या जिवितांत असले एक लहानशे असले एक लहानशे अडखळे आम्ही घेऊन भोवून आसा जावंक पुरो वर्सां जाली देवाचे उतर म्हणटा मालाकी 2:14 तो आमच्या काजराचो साक्षीदार त्या देवाक साक्षीदार घेऊन सुखांत आणि दुखांत पिडेंत आणि भलायकेंत विश्वासी रावता बसला त्या सम्याक साक्षीदार म्हणून घेऊन हाच्या उपरांत कितले पटी आमच्या मध्ये मिसअंडरस्टँडिंग जाला कितले पटी आम्ही जगण पडल्या कितले पटी हात उबरायला आम्ही सोम्या लागी बक्षाने मग लागी सोम्या तुवे म्हाका या सक्रमेंतांत मोग वांटूंक तुजो मोग वांटूंक आपोवणे दिल्ले कितले पोटी काजरच नाका आल्ले चिंतला सोम्यान दिल्लो बेस सोम्यान दिल्ले आपोवणे सोम्यान दिल्ले मिसाव आज आम्ही बसून चिंती जाय जांप्रो सिल्ली विषय कित्याक कुमसरार सांगचे जाल्यार हे सिल्ली विषय जाल्यार थोडे पटी पवित्र आत्मा आमकां रिमाइंड करता असलो ल्हानसो विषय आम्ही सम्याक समर्पण दिवंक जाय रिपेंट करूंक जाय आनी कुमसरान सांगूंक जाय आज मागया ती कृपा सोम्या लागी सोम्या कितले पोटी हांवें केल्ले ल्हानशे सुखी पाश्चातापावंक सुकला इग्नोर केला एक धूळ पापुडल्या परी ते पापून सोडला सोम्या आज तुझ्या लागी आमी बक्षाणे मागता काकुळट मागता कित्याक तू बक्षूंचो देव तू काकुळतीन बरलो देव सोम्या आयच्या दिसा जावंक पुरो सैतानान आमच्या काजरी जिवितांत असली ल्हानशी बियां घाल्यान Satan may have put small seeds in her family life. जावंक पुरो कच्चेगी एक टाइमर जाल्ले ल्हानशे मिसअंडरस्टँडिंग जर हांवें ते सोम्या लागी रिकन्साइल करनातल्यार आज आमी सोम्या लागी रिकन्साइल करूंक जाय त्या विशयान मागोंक जाय कृपा जे कितें जाला जेजूच्या अमली रक्तान नितळ जावं दी हर एक सैतानान आमच्या कुटुंबांत घाल्ले बी मुळां समेत हुमटून वचूंक जाय जेजूच्या नांवान इतले पावटी काजर असो सक्रमेंत मस्त सेक्रेड सक्रमेंत देवान दिल्लो सक्रमेंत या
सक्रमेंट विषन सदीला येन आम्ही चिंतला, सदीला येन आम्ही उलयल्या. आज आम्ही त्या समल्याची बक्षाने माग्या एक घडी बोर त्या समयाची कृपा मागून एक घडी बोर स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शेराला बरादी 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 बरा. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया, रिया, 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 रिया. हृदय सौम्या जेजू काकोळ दरा, काकोळ दरा. आज या मुलग्याची काकोळ कर, आमची काकोळ कर. आम्ही सुपरपट्टा मास्कर परत बक्षाला मागता. जेजू जेजू काकोळ कर, तुझ्या मुलग्याची काकोळ कर. आज हर एकल्याचे खासदार जीव आशीर्वादित. खासदार जीवित असले हर एक मिसअंडरस्टँडिंग, हर एक कोणी पण हर एक कुटुंबात असलेल्या मिसअंडरस्टँडिंग पैसानी कितले जणांचे जीवितांत आज अडकळे, आज अडकळे, आज उभे सगळे पैसाने सगळे अडकळेचे वणती तुटून पडले जेजूच्या नावात. हालेलुया, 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 हालेलुया. रिया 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 रिया. जेजू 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 जेजू. हालेलुया, हालेलुया. जेजू, थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस. जेजू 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 जेजू. भाऊ मगाळ बाप्पा या पहिल्या कणान मागता आज परत आमका वाट दाखय. या बुधवाराच्या दिसा आमका परत वाट दाखय. आम्ही कंच्या वाटेन चलचे आमका वाट दाखय. आज आमच्या मेटामेटानी तुझी आशीर्वाद देवय. आज आम्ही काम करताना तुझे आशीर्वाद देवय. आजच्या दिवसा तुझे कृपेन आमका बघ. आजच्या दिवसा तुझी जणवायन आमका चलय. काम करून पुढे भलायकीतून दे. आज सैतानान आमच्या जीवितांत दल्ल्या हर एका पासांचेर जैतोरून कृपा दे. जे किती ना दिसता ते ट्रॅप्स आमच्या जीवितांत असतात. सम्या जेजू तुझ्या उतराच्या बळान ते सगळे ट्रॅप निष्क्रिय जाऊ दे म्हणून जेजूच्या नावान मागता. आमेन, आमेन, आमेन. सगळे सांगत म्हणून येऊत 3 पटी उसार्या. आयझाया 58:11. सर्वेस पर तुमका सदां सुवार्थ दाखयतलो, सुखे करडे बहीण तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय देतलो. तुम्ही एका शिंपलेले भागेसारखे जातल्यात, केदी सुकोन असनत असले जरीसारखे. आयझाया 58:11. सर्वेस पर तुमका सदां सुवार्थ दाखयतलो, सुखे करडे बहीण तुमका दादोशी करतलो आणि तुमचे कुडी घटाय देतलो. एका शिंपलेले भागेसारखे जातल्यात जरीसारखे. 58:11. तुमका सदां सुवार्थ दाखयतलो, सुखे करडे बहीण तुमका दादोशी करतलो, तुमचे कुडी घटाय देतलो. तुम्ही एका शिंपलेले भागेसारखे जातल्यात, सुकोन असनत असले जरीसारखे. नमान मरिये कृपेन भरले समित सुवैसा स्त्रियामित तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. बापा आज विशेष रान तुझ्या हातान समर्पिता. कितले जण विंगड विंगड एडिक्शन संपवणे असतात. स्वराचे एडिक्शन, तंबाखूचे एडिक्शन, ड्रग्सचे एडिक्शन, पोर्नोग्राफी, मास्टरबेशन, मोबाईलचे एडिक्शन, मूवीचे एडिक्शन, सिरियलचे एडिक्शन, जीवगारीचे, गॅम्बलिंगचे एडिक्शन, वाईट संगतपण, खोडेच्या फातक्याच्या एडिक्शन संपडल्या. बापा या सगळ्या तुझ्या भुरग्यांक या घडये तुझ्या हातात समर्पण देता बाप्पा जेजूच्या नावात. बाप्पा आज सैतानान या भुरग्यांच्या जीवितांत गल्ले हे सगळे सांकली जेजूच्या नावात तुटून पडले. आज आमच्या मध्ये कितले जण सवयीची फातकाच्या गुलाम जाल्यात. बाहेर येऊन आशेतात जातात ना. बाप्पा तुझ्या हातान भेटून देता. बाप्पा जाऊन पुरो ललानशे सुखी
फोट मारचे ललांश फोट मारचे तुम्ही जे बापा जेजूच्या सम्या जेजूच्या नावान तुझ्या हातान समर्पिता या एडिक्शन या बंदपासता सुटका लबय या बंदपासता सुटका लबय बापा कोणा मुखार वडपण दाखवचे सवय बापा तुझ्या हातान समर्पण दिता बापा ते तुझे तावन येना बापा तुवें खालते जावंका पयलाय बापा बापा खालत्यापणाच्या स्पिरिटान बर जेजूच्या नावान मागता बापा आज तशेंच तुझ्या हातान भेटून दिता कितले जणांची कोर्टाची केस आसा जाग्याची समस्या आसात वर्सा तावन केस चलून आसा एम्प्लॉयर कस्टीत आसा एम्प्लॉयरान केस केला ट्रॅव्हल बॅन इंडेमनिटी दिना बापा हर एकले तुझ्या हातान समर्पण मागता बापा जाऊन पुरा नाव पाड करता हर एकल्यांची काकूळ कर तांचे मन परिवर्तन कर म्हणजे जेजूच्या नावान मागता आमेन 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 जेरमाया 1:19 सगळी तुझे विरोध जातली पूण केदीस तुझे सैत उरचिना कित्याक तुका निवारूंक हांव तुजे सवय आसा उलयता तो सवय जेरमाया 1:19 सगळी तुझे विरोध जातली पूण केदीस तुझे सैत उरचिना कित्याक तुका निवारूंक हांव तुजे सवय आसा उलयता तो सवय जेरमाया 1:19 सगळी तुझे विरोध जातली पूण केदीस तुझे सैत उरचिना कित्याक तुका निवारूंक हांव तुजे सवय आसा नमान मरिये कृपेन बरले सुन तुजे सवय आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या कणान विशेष तरान समर्पण दिव्या कितले जणांचे घर बांधून सुरू केले कन्स्ट्रक्शनाचे काम अर्ध्यार रावला कंचे अप्रूवला खातीर राखून आसात कंचे गव्हर्नमेंट डॉक्युमेंट इश्यू जावंक राखून आसात बापा तुझ्या हातान समर्पित बापा विशेष तरान कितले जणांचे असले समस्या आसात समर्पण दिता जावन पुरो जाग्याची पत्रा नावार जावनान जावन पुरो कोणे फोर्जरी केला बापा तुझ्या हातान समर्पिता जावन पुरो कोणे सुमार वर्सां आदी पैसे दिवन जागो खान गेल्लो अजूनही तो जागो कम्प्लिटली नावार जावना आणि ज्या कोणे तो जागो विकलो तो व्यक्ती आता आसागी नांगी कळीत ना बापा तांकां तुझ्या हातान समर्पिता बापा बापा तुका आसात जाले कितेंच ना तांचे सगळे जागो सगळो डॉक्युमेंट्स तुझ्या हातान समर्पिता बापा तांची काकूळ कर कितले जणांनी घर बांदचे म्हणून बिल्डराक पैसे दिले बिल्डरान पैसे काढून धावला जावंक पुरो कितले जाणा बिल्डरान आज बांधता फाल्यां बांधता म्हणून येदोनुशीर करूना कितल्या जणांचे बिल्डिंग अर्ध्यार रावला जावंक पुरो म्युनिसिपालिटीन स्टे हाडला किती लीगल समस्या येयल्यात बापा तुझ्या हातान समर्पिता बापा कितले जणांचे जाग्याचे बाउंड्रीचे समस्या जाग्याक वाट ना तुझ्या हातान भेटून दिता बापा तांची काकूळ कर बापा कितले जण भाड्याच्या घरा रावन आसात ओन घर बांदचे म्हणून ओन घर जायचे म्हणून मागून आसात बापा तुझ्या हातान समर्पिता बापा कितले जणांक भाड्याचे घर सोडूंक सांगला बापा नवे घर सोदते आसात बापा तांकां तुझ्या हातान समर्पिता काकूळ कर म्हणजे नावान मागता आमेन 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 जोब 42:2 तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा जोब 42:2 तू सगळे करूंक शकता आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा जोब 42:2 तू सगळे करूंक शकताय आणि तुका काहीच असाध्य नाही म्हणून हांव जाणा नमान मरिये कृपेन भरले सुमध्य समय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
Bagian Maria देवाच्या मैया प्रियांकाची विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. याकडे समर्पण देऊया. हरी एका पिढी असा याने तुम्ही किती पिढ्या असा तुमच्या काही काही पिढ्या असा त्या सगळ्या आदर मागा देवाच्या उतराची सकत तुमचे ते देवानी होती PCOD समस्या एका बहिणीच्या डोळ्याकडे वैर लंप झाला समर्पण देऊन मागला ते लंप कम्प्लिटली डिसॉल्व झाली जेसूच्या नावान कितल्या जणांक गोमटेचे शिरो ओढतात जेजूक समर्पण देऊन माग्या सगळे नॉर्मल जावचे पासून सगळे समजचे सगळे शिरो जेजू आपडोनी ब्लड सर्क्युलेशन समान आम सांगला देवाच्या आता समर्पण देऊया. हार्ट समस्या असल्या भावनांक समस्या आता समर्पण देऊन माग्या. भौम काय बाप्पा या हर एका पिढ्याचा समर्पिता पिढा असल्या तुझ्या भुरग्यांक समर्पिता पेंटाची दुख सर्जरी झाल्या बाप्पा ते दुख आणि कितले येता तडी सर्ज जाता ससूंक जायना निदोंक जायना तुझ्या हातान भेटत काकुळ कर तुझ्या भुरग्याची बाप्पा ICU सिरियस असत व्हेंटिलेटर असत बाप्पा तांकां तुझ्या हातान समर्पिता पडून फ्रॅक्चर झाला बाप्पा सर्जरी करची म्हणला तुझ्या हातान समर्पिता. एक बहीण प्रेग्नेंट असा 7 महिने बाप्पा प्लेझेंटा समस्या असतात म्हणून सांगला बाप्पा प्लेझेंट असं कैलं साम सांगला बाप्पा ऍडमिट जायचे म्हणून सांगला बाप्पा हे सगळे रिपोर्ट तुझ्या हातात समर्पिता तुझ्या पुत्र जेसूच्या पवित्र अमोल रक्तान ते सगळे रिपोर्ट दोन्ही तळकर बाप्पा त्याचे गर्भ तू आपड त्याचे गर्भ असल्या भुरग्याक तुझ्या पुत्र जेसूच्या अमोल रक्तान कव्हर कर सगळे प्लेझेंट तू आपड तू ते प्लेझेंट आपड बाप्पा तू स्पर्श कर बाप्पा जेसूच्या नावान मागता बाप्पा जेसूच्या नावान मागता बाप्पा समर्पित बाप्पा किडनीचे समस्या हार्ट अँड ब्लॉक असा म्हणला बाप्पा हर एक पिढी असता विंगड पिढी असता मानसिक पिढी असता तुझ्या आता समर्पित बाप्पा हात लाय बाप्पा कॅन्सर पिढ्यान कष्टून असतात लास्ट स्टेजर असतात बाप्पा समर्पिता सिल्विया म्हणल्या भुरग्याक विशेष समर्पिता बाप्पा 1 वर्ष तांक कष्टून आसा बाप्पा 4th स्टेज कॅन्सर बाप्पा कुडीन बोल्ड ना बाप्पा तुझ्या पुत्र जेजूचे भोव पवित्र अमोल रगताच्या कुडीन तू वाळून येऊ दे बाप्पा वाळून येऊ दे ताच्या कुडीक परत बोल मिळून दे कॅन्सरचे सेल्स जेजूच्या नावान उणे जाऊ दे नापयस जाऊ दे जेजूच्या नावान ताच्या परी कितले जण कष्टून असतात ब्लड कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सर ट्युबरक्युलोसिस तुझ्या हाताने भेटून देता स्पर्श कर मागता जेजूच्या नावान मागता बाप्पा डिमेन्शिया पर्यंत कष्ट नसल्या भुरग्यांक समर्पित बाप्पा हात लाय जेजूच्या नावान मागता आमेन सांगता म्हणून उत्तर 3 पटी उसारिया साम 41:3 तो पिढेन पण अंतरणार असताना सर्वेस तुका आधार दिता पिढ्यांतलो काढून तू ताका भलायकी दिता साम 41:3 पिढेन पडून अंतरणार असताना सर्वेस पर ताका आधार दिता पिढ्यांतलो काढून तू ताका भलायकी दिता 41:3 तो पिढेन पडून अंतरणार असताना सर्वेस पर ताका आधार दिता ते पिढ्यांतलो काढून नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मगाळ बाप्पा या कणात आमच्या भुरग्यांक तुझ्या हातान समर्पित जाल्यार आमी थिंबेर पडया आमच्या दोन्ही हात रुबारया आमच्या भुरग्यांक परत एक पटी आयचे समर्पण दिव्या ह्या वर्सा भुरग्यांपासून मातशे वर्स आमची भुरगीं पवित्र आत्म्यान बरों दे जानवायन बरों दे पवित्र आत्मो तांकां कंट्रोल करून दे
आम्ही त्या भुरग्यांपासून वडटिला मागची गरज ना. डॉक्टर कर, इंजिनियर कर, पायलट कर, कितेंच मागची गरज ना. त्या भुरग्यांपासून मागया तेव्हा आमची भुरगीं पवित्र ज्ञान भरून दे. आमची भुरगीं पवित्र ज्ञान भरून दे. आमची भुरगीं पवित्र ज्ञान भरून दे. हर एक वाईट हॅबिट तांकां सुटका मेळोवन दी. वाईट संगतपणांतल्यान तांकां सुटका मेळोवन दी. एडिक्शन सुटका मेळोवन दी म्हणून मागया. आमची भुरगीं पवित्र ज्ञान भरून दी. पवित्र आत्मो त्या भुरग्यांक तांणी खंयच्या जाग्यार पावय जाय त्या जाग्यार पावयता. तांकां इंजिनियर करे जागी, डॉक्टर करे जागी, पायलट करे जागी. आमच्या भुरग्यांनी कॅनडा वचचे की US वचचे की याकुवेटस वचचे की ताचे लागीं एक बरें प्लॅन आसा. ताचे लागीं एक बरें प्लॅन आसा. आमच्या प्लॅनाच्या की 100 वांट्यांनी बरें प्लॅन ताचे लागीं आसा. जेरेमाया 29:11 ताचे प्लॅन भरवशान बरयल्लें प्लॅन. निराशे करना तसलें प्लॅन त्या देवाचें प्लॅन. निराशे करना तसलें प्लॅन ताचे आमच्या भुरग्यांपासून. आमच्या भुरग्याचे फुडार ताच्या हातान देवया. आमच्या कॅल्क्युलेशना प्रमाणे न्ही, आमच्या कॅल्क्युलेशना प्रमाणे दोनी हात वयर उबार एक घडीभर आमची भुरगीं पवित्र ज्ञान बरोवन दित म्हणून घट्ट तरान एक बरी वस्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. आमच्या भुरग्यांक विशेष तरान समर्पिता. एक तराच्या एडिक्शनान सुटका लाभय. पवित्र आत्मो तांचेर आयिल्ल्या वेळार 2 कोरिंथियन 3 आसा ते स्वतंत्र आसा. ती स्वतंत्र जावन दीत. स्वतंत्र जावन दीत. आमची भुरगीं स्वतंत्र जावन दीत. पिडे शिडेतान स्वतंत्र जावन दीत. डिप्रेशनांतल्यान स्वतंत्र जावन दीत. शिकले मतीक वचना, शिकले शिकतना भंय आसा ह्या भियांतावन स्वतंत्र जावन दीत. एग्जामीच्या भियांतावन स्वतंत्र जावन दीत. कितल्या भुरग्यांक जावंक पुरो दुधाचे या लॅक्टोसचे कितें केल्यार जायना. जावंक पुरो ह्या पीनट्सची एलर्जी जेजूच्या नांवान, जेजूच्या नांवान सगळे गूण जावन दी. गूण जावन दी. गूण जावन दी. एक्झिमा पिडेतावन गूण जावन दीत भुरगीं. गूण जावन दीत भुरगीं. गूण जावन दीत भुरगीं. हालेलुया, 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 हालेलुया. बरा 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 दी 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 बरा. रिया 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 रुदी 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 रुदी. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया. मगळ बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता हे सगळी मागण्या जमत. बाप्पा या मागण्या जमत एक तुझ्या भुरग्यांक समर्पित बाप्पा. ही मागण्या जमत जे पवित्र जे पदव्यान भर सत्यान भर हर एक कोणे पयस कर काय पयस कर. या मागण्या जमत ते जॉइन दितला दिसान दे जॉइन दितला तुझे उतर हेरांग दितल्या हे लिंक हेरांग धरतल्या हर एका भुरग्यांचे तुझो आशीर्वाद घाल बाप्पा. बाप्पा आयचे जो पयल्या पाटी कोण या मागण्या जॉइन जाल्यात युट्यूबाचेर आणि झूमाचेर जॉइन जाल्यात आज बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते आसात तांचे तुझो आशीर्वाद घाल. आमचे आख्खे पयस आमच्या भोवग्या पाप सेवा सगळ्या मिस्पांक काडिनाला ह्या जाकीपान दरपणीक सगळ्या लायकांक सगळ्या मिशनरीक डिकन्सांक सगळ्या ले प्रिचरांक सगळे रिट्रीट सेंटर्स खोवेंता सगळे क्रिस्ती संस्थे तुझ्या पवित्र ज्ञानवर आमच्या भोवग्या पाप सेवाक बरी भलायकी तू दी. तांकां सलांवर आमच्या सगळ्या मण्यार पवित्रपणाचे देणे तू फावो कर बापा. या मागण्या जमतेंत सलचे हर एक मांडावळी तुझ्या पदवेन सत्यान भर. या आमच्या मागण्या जमते संघात येतले कितलीशी जण आसत तांचे तुझो आशीर्वाद घाल. जेजूच्या नावान मागता बाबा. आमेन, आमेन, आमेन. तर म्हणून हे उतर 3 पटी घट्ट तळ्यान क्लेम करया. साम 32:8 हांव तुका शिकोवन दितलो तुवें धरून जायती वाट दाखयतलो ते दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. साम 32:8 शिकोवन दितलो तुवें धरून जायती वाट दाखयतलो दोळे तुजे दवरून तुका बोध दितलो. 32:8 तुका शिकोवन दितलो तुवें धरून जायती वाट दाखयतलो तुका बोध दितलो. नमान मरिये पेन भरले समित जे सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू
बघेन मरिये देवाच्या मया सांगाता मिळून म्हणया उगडास दवर हे बहुदयाळी अवतारी मरिये तुझ्या आश्रयाक दवरलो तुझा आधार मागलो मध्यस्थी सुदलो कोणी कुमक म्हणा सांगेल केदीन पत्यने धैर्य घेऊन तुझ्याकडे येता अहंकारी जे माई येता आणि कंती तुझे मुखार रावता मनी सल्ल्या देवताचे माई तुम्ही तिरस्कार करी नका तुझे काकुळती मुझे मागणे ऐक आणि हाव मागता ते मका दी आमेन आमेन हालेलुया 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 क्रिल फर्नांडिस लिली फुर्टाडो सिल्विया साजिद मारिया लोबो साबिना फर्नांडिस अनिता अनिता शांती डेसा दियोडिता रिबेल्लो नीमा डे सोजा सुजन रॉड्रिगस त्या समापिता मला कॅस्टल नको स्पर्श कर आशीर्वादाने बर अनारिटा कुटीन नको आशीर्वाद तेच मिळ्या नावातान कोण जॉईन झाला बाप्पा सुजन रॉड्रिगस समापित बाप्पा रेजिना क्रास्ता देवाज समापिता दियोडिता रिबेल्लो आशा रॉनी समापिता मेल्विन डी सोसा समापिता बाप्पा हातलाई आशीर्वादाने बर बाप्पा समापिता अनिल सविता ग्लोरिया सरिता क्वाड्रस क्लारा मैक्सी सिनेला जूलियन मस्करिनस बाबा समापिता रैना जियाना जानिक विजय दाइना सिद्धा हिल्डा लीना मेल्विन शरद सोनल टेरेसा नैन्सी लोबो रीटा डिसूजा अरुण डेरिल शाह हार्डली हैडसन हैंसी गीता आयरन जेसिंता जेनेसिया जिशा सिंड्रेला जेम्स जूलियट नीशमा लैंसी लानित अनीता एशलिन लरिसा जॉयस्टन लिगोरी ज्योति लेडविन वलेरियन सोनल ऑडलिन हेनरी मार्गरेट रिस्टन मिल्बर्न मरिया फेराओ मेरी डिसूजा मेल्बा प्रदीप मिनिस्टर्स प्रतिष्ठा प्रवीण जॉन प्रिया अनिल अग्नेलो प्रिया विल्सन प्रिंसर विंस्टन वायलेट रीना अरुण टेरेसा काश्मीर ट्रैवल सिल्विया सांसिया आयरन ऑस्टिन वेरोनिका कैस्टनो इनसा वृंदा रॉकी रेनविक वीटा देवया हल्लीका तुझ्या भुरग्यांच्या राहायचे आशीर्वादांका तुझ्या कृपेयेनबर आईच्या दिसा आणि सट तुझ्या लागे सरो तुझ्या मगान बरोबर तांका तुझी कृपा लाभय आईचे असा काम करून पत्ता असना या कामाचे तुझा आशीर्वाद घ्या आणि कामकाच्या कंपनीचे तुझा आशीर्वाद घ्या आणि आजच्या राष्ट्राचे तुझा आशीर्वाद घ्या बाप्पा तुझ्या पवित्र आत्म्याचे ससरे तुझ्या पवित्र आणि बोलवून नवान मागता आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले सुमित सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू बघेन मरिये देवाच्या मया प्रियांका महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या प्रेज द लॉर्ड येस कितले जण तुम्ही आणखी तुम्ही टेस्टमनी देऊन बस बाकी असा 9900332411 या नंबराचेर तुमची टेस्टमनी तुमची पिटिशना दंडिया कोणाक मुझे लागी उलोवंक आसा तुम्ही म्हाका ह्याच नंबराक मेसेज धाडा हांव केदला फ्री आसा हांव तुमकां ह्या नंबराचेर हांव तुमकां फाटी जाप दितलो तशेंच हर एका दिसा आमचे लिंक झूमाचे लिंक सेम असता युट्यूबाचे लिंक आणि इल्ल्या वेळान आमच्या युट्यूब चॅनल क्रिएट जातले तुम्ही ते आमच्या युट्यूब चॅनलवर वचून ते लिंक तुम्ही शेअर करूयात आमचे चॅनल युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक तुम्ही या मागण्याचो मोटिवेशन सांगा ऍटलिस्ट एक 5 जणांक हर एका दिसा सांगा 5 जणांक धाडा या मागण्याचे लिंक हे 5 जणांक धाडा एक दीस या 2 दीस एक दीस तांकां गरज पडटली की जेन्ना गरज पडटा जेजू तांकां पडटलो हे म्हणजे पर्सनल टेस्टमनी हांवें आयकलां जेन्ना पॅन्डेमिक सुरू जाल्लें डिवायन युकेचे लिंक आमी सुमार कितले जाणां 100 जणांक हर एक दीस अर्दो घंटो बसून धाडचे आसले आमकां गोत्तू ना कोण पळयतात कोण पळयनात म्हणून सुमार तेंबा उपरांत एकल्यान मेसेज करून सुरू केले लान्सी थँक्यू तुवें धाडल्यान आमकां मस्त बरेपण जाल्लें म्हणून त्या देखून धाडया आमी चिंतचे नाका ती पळयतात पळयनात देव
तांकां पडटलो. प्रेज द लॉर्ड. देव तुमकां हर एकल्यांक आशिर्वादांनी बेस्ट जावं आनी कृपेन बरो